नमस्कार. लोकमानसाचा महाउत्सव अर्थात पुण्याचा गणेशोत्सव या पुनीत बालन यांच्या संकल्पनेतनं सादर होत असलेल्या संवाद मालिकेमध्ये आजच्या भागात आपण अशा बहुरंगी अभिनेत्याला भेटणार आहोत, देवा शपथमधला एक बहारदार गोड दिसणारा श्रीकृष्ण, मुळशी पॅटर्नमधला गण्या, गोंद्या आलारेमधला बाळकृष्ण चापेकर आणि आता लोकमान्यमधला थेट लोकमान्य बाळगंगाधर टिळक या वेगवेगळ्या रंगाच्या भूमिका अतिशय सहज त्यांनी साकारणारा आणि नटवर्य केशवराव दाते यांचा अभिनयाचा वारसा ज्याच्याकडे आहे असा आमचा मित्र क्षितिश दाते. नमस्ते. नमस्कार सर. क्षितिश, तुझं खूप मनापासून स्वागत आहे मित्रा. आणि आम्हाला उत्सुकता आहे, गणपती आपण बुद्धीची कलेची देवता म्हणतो, पुणेकर आहेस, सार्वजनिक गणेशोत्सवाशी तुझं असोसिएशन, तुझं नातं कधी निर्माण झालं, काही आठवण आहे का? हो, अर्थात मला असं वाटतं अतिशय सामान्य उत्तर आहे याचं खरं तर, पण ते फार ते खरं आहे आणि महत्त्वाचं आहे त्याला काय करणार. की लहानपणी आई वडील मला, एकतर माझा जन्म मुंबईचा, बरं, मुंबईचा जो भयंकर मोठा गणेशोत्सव असतो तो मी लहान असताना पाहिला आहे आणि त्यानंतर मी पुण्यात आलो आहे आणि पुण्यातलेही सगळे मानाचे गणपती, प्रसिद्ध गणपती आणि अगदी मी कोथरूडला राहतो तर आमचे गल्लीबोळात असलेली मंडळंसुद्धा मला माझ्या आई वडिलांनी लहानपणी फिरवलेली आहेत. आमच्याकडे 1.5 दिवस गणपती असतो, तर तो 1.5 दिवस झाल्यानंतर काय मोकळेच असतो, त्यामुळे त्यावेळेला आईबाबा सगळे देखावे पाहणं, जिवंत देखावे पाहणं आणि या सगळ्याला मला घेऊन जायचे. वाद्य पथकात मी अजून कधी वाजवलेलं नाही आहे. बरं, ती खंत आहे मला, पण काय माहिती मला ते ऐकायला इतकं आवडतं. मी तासन तास लक्ष्मी रोडवर उभं राहून वादन ऐकत असतो अनंत चतुर्दशीच्या दिवशी. तर मला असं वाटतं की मग हे जरा अनरोमॅन्टिक उत्तर आहे अनेकांसाठी, पण हे खरं आहे की वाजवण्यापेक्षा मला ते ऐकण्यात फार जास्त रस आहे. वा वा वा. त्यामुळे प्रत्येक मंडळाच्या वेगळ्या नादाबद्दल मी बोलू शकतो. आणि कसं आहे, सगळेच वाजवायला लागले तर ऐकणारं पण कोणतरी पाहिजे ना दर्दी, एखादा की जो तासन तास त्या नादात गुंगून जातो आहे. होय होय. पण आता ही कसर भरून काढण्यासाठी म्हणून कलावंतमध्ये आलायस का यावर्षी? काय झालंय, गेली 2-3 वर्ष यायचा मानस होता, एकतर वादक म्हणून किंवा किमान एक सहभागी व्हायला व्हॉलेंटियर म्हणून का होईना, पण ते काही झालं नाही कामांमुळे. तर यावेळेला नेम करून मी आज पहाटे निघून पुण्यात येऊन इथे आलेलो आहे केवळ वाद्यपूजनाच्या कार्यक्रमासाठी. कारण इतके कलावंत मित्र या मंडळात वाजवतात आणि मला असं वाटतं त्यांचं कौतुक म्हणून मला येणं भाग होतं आणि मी यापुढे येत राहीन अशी ग्वाहीसुद्धा द्यावीशी वाटते. वा वा वा. सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्त मेढ ज्यांनी रोवली आणि ज्यांनी स्वतः गणपतीची मूर्ती बनवली इको फ्रेंडली, भाऊसाहेब रंगारी, तर त्या गणपती ट्रस्टशी कधी संबंध आला आहे का? हो, अर्थात आपले पुनीत बालन जे गेल्या वर्षी सगळ्यांना एक मानाचे गणपतीच वाटत होते ते त्यांच्याशी मुळशी पॅटर्नच्या निमित्ताने संबंध आला, त्यामुळे मंडळात त्यानंतरच्या प्रत्येक वर्षी आरतीला जाण्याचा योग आला आणि एरवी जे गणेश दर्शन लांबून व्हायचं ते आता अगदी निकट अंतरावर होतं. तर मला असं वाटतं पुनीत आणि इतर त्यांचे सहकारी आहेत त्यांच्यामुळे त्या मंडळाशी फार जवळचं नातं आता तयार झालंय. वा वा वा. आणि मंडळाचे कार्यकर्तेही आता पुरेसे ओळखीचे झालेले असल्यामुळे रस्त्यातही कुठे भेट झाली तरी सध्याची तयारी काय, कुठवर आली आहे यावर्षीची, यावर काहीतरी गप्पा होतात असं आहे. वा. एक शेवटचा प्रश्न, भाऊसाहेबांनी सुरुवात केली आणि लोकमान्यांनी तो नॅशनल लेवलला नेणं, लोकमान्यांच्या शब्द भांडारामध्ये राष्ट्र आणि राष्ट्रीय याला फार महत्व आहे. हो हो. गणेशोत्सवाला त्यांनी राष्ट्रीय उत्सव असं म्हटलं होतं. हो हो. तर लोकमान्य टिळकांची व्यक्तिरेखा साकारताना काय काय अभ्यास केला आणि त्यानिमित्ताने गणेशोत्सवाचा काही इतिहास बघितला का? हो, अर्थात सर असं आहे की लोकमान्य टिळकांचं चरित्र हे एक नवीन प्रोजेक्ट आलंय म्हणून काही महिन्यात अभ्यासून झालं असं होणार नाही. वा वा, क्या बात आहे. प्रचंड मोठा व्याप आहे त्यांच्या कार्याचा, त्याच्यात ते इतके अष्टावधानी असल्यामुळे राजकीय, सामाजिक, वैयक्तिक इतक्या पातळ्यांवर त्यांची कामं आहेत. आता गणपती उत्सवाचं स्वरूप काय झालंय याच्यावर निराळी चर्चा करता येईल. करेक्ट. म्हणजे अर्थातच ते काही नाराज होण्यासारखी गोष्ट नाही, तो उत्सवच आहे आणि तो आनंदोत्सवच आहे आणि भक्ती, आस्तिक असणं नास्तिक असणं याच्या पलीकडे जाऊन तो एक आपल्या समाजाचा उत्सव म्हणूनच आपण त्याला सामोरं जाऊ असं मला वाटतं. आणि त्या दिवसांमध्ये ज्या पद्धतीने लोक भक्तिभावाने
आता इथे वादन करणारे असतात, लेखक असतात, दिग्दर्शक असतात, इतक्या जणांची पोट त्यावर अवलंबून आहे. वा वा, अतिशय ऑनेस्ट तू बोलतोस, प्रामाणिक बोल. असं बरंच काय काय आहे, पण अर्थात निर्विवाद आपल्या सणांमधला सगळ्यात महत्त्वाचा सण किंवा उत्सव म्हणता येईल असा गणेशोत्सव आहे. वा, या गप्पांची सांगता लोकमान्यांच्या एखाद्या संवादाने करायला आवडेल का? हो, निश्चित आवडेल, का नाही. लोकमान्यांनी हायकोर्टात त्यांना मंडालेसाठी शिक्षा सुनावल्यानंतर प्रचंड मोठं स्टेटमेंट जजने सुनावलं आणि त्याच्यात असं म्हटलंय की ज्युरीने तुमच्या विरुद्ध निर्णय दिला आहे. तुम्ही जर तुमची जी बुद्धिमत्ता आहे ती देशासाठी वापरली असती, तुमच्या समाजासाठी वापरली असती, तर अधिक उचित झालं असतं, असा हा गंभीर आणि फार दयनीय आरोपच आहे टिळकांवर केलेला. यानंतर त्यांनी फक्त ते स्वीकारलं आणि ते म्हणाले की ज्युरीने जरी मला गुन्हेगार सिद्ध केलेले असले तरी मी निर्दोष आहे असे माझी मनोदेवता मला सांगते. मानवी शक्तीहून फार उच्च प्रतीच्या शक्ती ही जगराहाटी चालवत असतात आणि मी ज्या कार्यासाठी प्रयत्न केले त्याला फळ हे माझ्या संकटातून आणि दुःखातूनच मिळावं असा ईश्वरी नियमाने दिसतो, असं म्हणून त्यांनी संपवलं, शिक्षा स्वीकारली आणि ते तुरुंगासाठी निघून गेले तिथनं. आता आणि हे टिळकांच्या तोंडून येणं मला ते अंगावर काटव बनवलं, पण फार महत्त्वाची भूमिका मला करायला मिळाली खरोखर. आणि मी समाधानी हा फार लहान शब्द आहे, त्यासाठी मी समृद्ध झालो वा ती भूमिका करताना, आणि ते काही काळ राहील माझ्यासोबत. मला तसा मी नट नाही की पात्रात गेलोय आणि ते बोलणं फार फोल असतं असं मला वाटतं, वैयक्तिक मत आहे. पण तो जो स्पर्श झालाय टिळकांच्या चरित्राचा मला, तो बराच काळ राहील माझ्यासोबत. मित्रा, तो चिरंतन राहावा आणि तुझ्या अभिनयाची कारकिर्दसुद्धा उत्तरोत्तर अशी बहारदार व्हावी ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. फार मनापासून बोललास त्यामुळे धन्यवाद, थँक्यू, काही नकोय. म्हणजे ते खूप बटबटीत होईल असं मला वाटतं. गणपती बाप्पा मोर्या. बहुरंगारी ट्रस्टच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजवरती पाहत राहा लोकमानसाचा महाउत्सव अर्थात पुण्याचा गणेशोत्सव.